Hello students, I am Sheikh Arvi. Today's video is for class 5th Semi Science. Environmental Studies Part 1. Second lesson, Motion of the Earth. In this lesson, we are studying about the leap year, lunar month, full moon light, etc. So we are starting the video. Hello students, today we are going to study about the लीप इयर. म्हणजे आज आपल्याला लीप वर्षाबद्दल माहिती पाहिजे आहे. इन द ग्रेगरियन कॅलेंडर द इयर इज टेकन टू हॅव 365 days. इट मीन्स दॅट इट काउंट्स 6 hours लेस एव्हरी इयर. म्हणजे ग्रेगरियन पद्धतीच्या दिनदर्शिकेत वर्षाचे सर्वसाधारणपणे 365 दिवस धरतात. याचाच अर्थ असा की प्रत्येक वर्षात 6 तास कमी धरले जातात. दॅट मेक्स 24 hours ऑन वन डे इन एव्हरी 4 years. म्हणजे 4 वर्षात 24 तास किंवा एक पूर्ण दिवस कमी धरला जातो. To make up for this lost one day, the month of February in the Gregorian calendar has an extra day every 4th year. That year is called a leap year and it has 366 instead of 365 days, and February has a 29 instead of 28 days. हा दिवस भरून काढण्यासाठी ग्रेगरियन दिनदर्शिकेतील प्रत्येक 4थ्या वर्षात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात एक अधिकचा दिवस जोडला जातो. त्यावर्षी फेब्रुवारी महिना 28 ऐवजी 29 दिवसाचा असतो आणि ते वर्ष 365 ऐवजी 366 दिवसाचे असते. या वर्षाला लीप वर्ष म्हणायचं. म्हणजे ज्या वर्षी फेब्रुवारी महिन्याचे 29 दिवस येतील आणि वर्षाचे 366 दिवस येतात त्यावेळेस लीप वर्ष. You know that the length of day and night is not always equal. म्हणजे पृथ्वीवर दिन आणि रात्रीचा कालावधी सारखा नसतो. This happen because of the Earth's inclined axis and its revolution around the sun. हे का घडतं तर हे आपण मागील इथेच पाहिलं आहे की पृथ्वीचा आस कललेला असल्यामुळे व पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे हा फरक होतो. In the northern hemisphere, between 22 March and 23 September, the days are longer than the night. 22 मार्च ते 23 सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात दिनमान जास्त असते. The days are, therefore, it is a warmer there. That is, it is a summer in the northern hemisphere. However, during the same period in the southern hemisphere, the nights are longer than the days. The earth gets less heat in this part and therefore it is a winter in the southern hemisphere. म्हणजे याच काळात दक्षिण गोलार्धात मात्र रात्रमान जास्त असते, म्हणजे रात्र मोठी असते. त्यामुळे या भागात उष्णता कमी प्रमाणात मिळते. त्यामुळे दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो. In the period from 23 September to 22 March, the days are longer than the nights in the southern hemisphere. It gets more heat and it is a summer there. In this period in the northern hemisphere, it is the nights that are longer. The northern hemisphere gets less heat and it is a winter there. म्हणजे 23 सप्टेंबर ते 22 मार्च या काळात दक्षिण गोलार्धात दिनमान जास्त असते. त्यामुळे तेथे उष्णता जास्त मिळते. म्हणून या काळात दक्षिण गोलार्धात उन्हाळा असतो आणि याच काळात उत्तर गोलार्धात मात्र रात्रमान जास्त असते, म्हणजे रात्र मोठी असते. त्यामुळे या भागात उष्णता कमी प्रमाणात मिळते. परिणामी उत्तर गोलार्धात हिवाळा असतो. नोट दॅट there may be a difference in these days due to the leap year.
वरील तारखामध्ये लीप वर्षामुळे फरक पडू शकतो, याची नोंद घ्यायची तुम्ही. In India, summer, the rainy season and winter are considered to be the main seasons. भारतात प्रामुख्याने उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे मुख्य ऋतू आहेत. The cycle of 6 seasons is called the ऋतुचक्र. या 6 ऋतूंच्या चक्राला ऋतुचक्र असे म्हणतात. Many of our festivals are connected with the seasons. आपण वर्षभरात वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर असे ऋतू मानतो. आणि हिवाळा, पावसाळा, उन्हाळा हे मुख्य ऋतू आहेत. परंतु वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर असे 6 ऋतू मानतात. अशा 6 ऋतूंचं हे चक्र असतं. आपल्या देशात ऋतुमानाशी निगडीत सण आणि उत्सव साजरे केले जातात. तुम्हाला माहीत आहे, केरळमध्ये पोंगल झाल्यानंतर किंवा पोंगल या सणानिमित्त तिथे होळीची शर्यत लागली जाते. मेनी of our songs and games are also related to the different season. आपले अनेक गाणे आणि खेळ आपल्या विविध ऋतूशी निगडीत आहेत. विविध गाणी म्हटली जातात आणि खेळी खेळली जातात. तर तुम्हाला या पाठाद्वारे लीप वर्ष म्हणजे काय, दिनमान पृथ्वीवरला दिन आणि रात्रीचा कालावधी समजला. त्यानंतर मुख्य ऋतू, उपऋतू 6, मुख्य ऋतू 3 अशा प्रकारे याचा आपण आज अभ्यास केलेला आहे. नाऊ द फुल मून अँड द न्यू मून. व्हॉट इज मीन बाय फुल मून अँड द न्यू मून. फुल मून म्हणजे पौर्णिमा अँड द न्यू मून म्हणजे अमावस्या. द मून रिव्हॉल्व्स अराउंड द अर्थ अँड द अर्थ रिव्हॉल्व्स अराउंड द सन. चंद्र पृथ्वीभोवती परिभ्रमण करतो आणि पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करते. However, their 2 orbits intersect. Hence, the sun, the moon, and the earth are not always along a straight line. परंतु या 2 भ्रमण कक्षा एकमेकांना छेदतात, म्हणून सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे एकाच सरळ रेषेत नेहमीच असतात असे नाही. म्हणजे चंद्र पृथ्वीभोवती परिभ्रमण करतो आणि पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करते म्हणजे फिरते. परंतु या 2 भ्रमण कक्षा एकमेकांना छेदतात, म्हणून सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे एकाच सरळ रेषेत नेहमीच असतात असे काही नाही. We see half of the moon surface which faces the earth, that is from the earth we see only one side of the moon. आपल्याला चंद्राच्या पृष्ठभागाच्या पृथ्वीकडील अर्धा भाग दिसतो. म्हणजे पृथ्वीवरून आपल्याला चंद्राची नेहमी एकच बाजू दिसते. The moon has no light of its own. We can see the moon because of the sun's light that falls on it. चंद्र स्वयंप्रकाशित नाही. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडल्यामुळे तो आपल्याला पृथ्वीवरून सहज दिसतो. On a full moon night, we see the entire side of the moon that faces the earth. On a new moon night, we cannot see any of it. पौर्णिमेच्या रात्री आपल्याला चंद्राचा पृथ्वीकडील पूर्ण भाग दिसतो आणि अमावस्येच्या रात्री चंद्राचा कुठलाच भाग दिसत नाही. From the full moon to the new moon, the illuminated part of the moon seen from the earth becomes smaller and smaller. From new moon to full moon, it again grows bigger and bigger. These different shapes of the moon that we see are called the phases of the moon. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग कमी कमी होत जातो. म्हणजे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा जो पृथ्वीवरून आपल्याला दिसणारा भाग आहे ना, तो प्रकाशित भाग कमी कमी होत जातो.
आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत तो पुन्हा वाढत वाढत जातो. यालाच आपण चंद्राच्या कला म्हणतो. नाऊ द लुनर मंथ अँड द डेज, ज्याला आपण तिथी म्हणतो. लुनर मंथ म्हणजे चांद्रमास, अँड तिथी डेज, त्याबद्दल आपल्याला शिकायचं आहे. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतच्या 15 दिवसाच्या कला तुम्ही पाहिल्या आहेत. अमावस्येपासून पौर्णिमेच्या स्थितीस येण्यास चंद्राला 14 किंवा 15 दिवस लागतात. या 15 वेळाला शुक्ल पक्ष म्हणतात. द लुनार मंथ अँड डेज, you know that it takes 14 or 15 days from a new moon to full moon. This is the fortnight of the waxing moon. After the full moon, the moon appears smaller and smaller, and after 14 to 15 days, it is new moon again. म्हणजे 14 किंवा 15 दिवस लागतात अमावस्येपासून पौर्णिमेच्या स्थितीत येण्यास चंद्राला. या 15 वेळाला शुक्ल पक्ष म्हणतात, ज्याला आपण इंग्रजीतून वॅक्सिंग मून म्हणतो. तर पौर्णिमेनंतर चंद्राचा पृथ्वीकडील प्रकाशित भाग कमी कमी होऊ लागतो. 14-15 दिवसांनी पुन्हा अमावस्या येते. या 15 वेळाला कृष्ण पक्ष म्हणतात, ज्याला वॅनिंग म्हणतो. वॅनिंग मून. यानंतर thus the period from one new moon to the next is of 28 to 30 days. It is called the lunar month. Every day of the lunar month is called a tithi. अशा प्रकारे एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येचा काळ सुमारे 28 ते 30 दिवसांचा असतो. या काळाला चांद्रमास म्हणतात आणि चांद्रमासातील प्रत्येक दिवसाला तिथी असे म्हणतात. This is the picture of the faces of the moon. चंद्राच्या विविध कला पौर्णिमा आणि अमावस्येच्या अंतर्गत चंद्र कसा दिसतो ते तुम्हाला या चित्रामधून समजेल. The new moon 15 days, the full moon. It means the new moon and the full moon. Full moon is 15 days. We call the waxing moon, ज्यालाच आपण शुक्ल पक्ष म्हणतो. अमावस्या आणि पौर्णिमाच्या मध्ये काय असतो, 15 वेळा असतो, म्हणजे 15 दिवसाचा फरक असतो. त्याला आपण शुक्ल पक्ष म्हणतो. अँड द फुल मून 15 days, द न्यू मून, द वॅनिंग मून, त्यालाच आपण कृष्ण पक्ष म्हणतो. म्हणजे पौर्णिमा आणि अमावस्येच्या मध्ये 15 वेळा, ज्याला आपण कृष्ण पक्ष म्हणतो. शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष मिळून काय तयार होतो, चांद्रमास तयार होतो, जो की 1 महिन्याचा असतो. द फोर्टनाईट ऑफ द वॅक्सिंग मून प्लस द फोर्टनाईट ऑफ द वॅनिंग मून इज इक्वल टू अ लुनार मंथ. अशा प्रकारे हा सेकंड लेसन तुमचा संपूर्ण संपलेला आहे. याचा अभ्यास करून यावरील स्वाध्याय तुम्हाला सोडवायचे आहेत.